मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम हबच्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. शिक्षक भरतीवर न्यायालयाने काही दिवसाकरता बंदी आणलेली आहे, स्थगिती आणलेली आहे. तर ही स्थगिती एक याचिका न्यायालयामध्ये दाखल करण्यात आली होती. ती याचिका स्त्री शिक्षण प्रसारक मंडळ आणि खासगी अनुदानित शाळांच्या संघटनेमार्फत नागपूर उच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलेली होती. आणि त्याच याचिकेवर काल म्हणजेच 6/8/2018 रोजी सुनावणी झाली आणि त्यामध्ये न्यायालयाने एक निर्णय दिला की 30/8/2018 पर्यंत या भरतीला स्थगिती देण्यात यावी, शिक्षक भरतीला स्थगिती देण्यात यावी अशा आशयाचा एक जजमेंट, एक कोर्टाचा निर्णय त्यांनी दिला. आणि तो निर्णय आणि ती याचिकासुद्धा त्याचा मी एक सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेला होता आणि तो आपल्या त्या व्हिडिओमध्ये कोर्टाची याचिका जी दाखल केली त्याचं डिटेल्स आणि जजमेंटचं डिटेल्ससुद्धा मी दिलेलं आहे. परंतु मित्रांनो, या केसशी संबंधित एक नवीन माहिती आपल्यासमोर आलेली आहे. ती माहिती म्हणजे या केसचा जो निकाल ज्या न्यायाधीशांनी दिलेला आहे ते जस्टिस रवी के देशपांडे आणि जस्टिस ए डी उपाध्याय यांनी निर्णय दिला होता. आणि आता आगामी सुनावणी ही 30/8/2018 आहे, म्हणजेच या भरतीचं भवितव्य कशा प्रकारे राहणार आहे याची फायनल जी सुनावणी आहे ती 30/8/2018 आहे. त्याबाबतचा डॉक्युमेंट्स, त्याबाबतचं ऑफिशियल प्रूफ आपल्यासमोर मी घेऊन आलेलो आहो. तर मित्रांनो, आता जर शासनाने त्यांची बाजू योग्य पद्धतीने कोर्टात नाही मांडली तर नक्कीच याचा विपरीत परिणाम हा पवित्र पोर्टल प्रणालीमार्फत जे काही आपली नोंदणी चालू आहे, रजिस्ट्रेशन चालू आहे, त्याचबरोबर जी काही आगामी शिक्षक भरती होणार आहे यावर नक्कीच पडणार आहे. त्यामुळे न्यायालयामध्ये शासन कशा प्रकारे आपली बाजू मांडतं हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर आगामी सुनावणी, फायनल सुनावणी ही 30/8/2018 होणार आहे आणि त्याबाबतचा जे काही बॉम्बे हायकोर्टच्या साईटवर आपण बघू शकता वेगवेगळ्या केसेस आहेत आणि त्यामधली ही केस आहे की जी 6/8/2018 त्याची सुनावणी झाली आणि त्याचा निर्णयसुद्धा आलेला आहे. आणि पुढची जी काही तारीख आहे की सुनावणी होणार आहे ती पुट अप दिस मॅटर्स ऑन 30/8/2018 फॉर फायनल डिस्कशन. फायनल डिस्कशनसाठी ही केस आता ठेवण्यात येणार आहे. 30 तारखेपर्यंत या सर्व भरतीला स्थगितीसुद्धा मिळालेली आहे. तर या भरतीमध्ये शासनाने योग्य बाजू मांडणे अतिशय गरजेचं आहे. त्यासाठी मित्रांनो, आपण सर्वांनी शासनाकडे आग्रह धरावा की आपण न्यायालयामध्ये चांगल्या वकिलामार्फत, जे काही सरकारी वकील असतात त्यांच्यामार्फत योग्य प्रकारे जर बाजू मांडली तर नक्कीच न्यायालय आपल्याकडून निर्णय देईल, यामध्ये शंका नाही. परंतु शासन कशा प्रकारची माहिती ही न्यायालयामध्ये सादर करते यावर सुद्धा बरंच या केसचं जे भवितव्य आहे, जो निर्णय आहे, तो अवलंबून आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती मिळावी या दृष्टिकोनातून संपूर्ण ज्या जी केस चालू आहे, जो निर्णय आहे स्थगितीचा, त्याबद्दलची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. धन्यवाद.